मंडळी, नाचायचं कारण असा की वेळ काय सारखी नसता, काय सेलिब्रेट केलाच नाही. तुम्ही काय गेस करू शकता? बायकोसाठी, प्रेमिकासाठी दिल की धडकन भी मुश्किल बड़ी के मानता. सध्या प्रॅक्टिस नाही केलं किया तूने प्यारा जग सारा. अपना ये कहना है जीना हो तो अपूर्ण जैसे ही जीना. गाड़ी पंगा नहीं ना सही बैंक बैलेंस नहीं ना सही टीवी वीडियो नहीं ना सही शूटिंग सेटिंग सही ना सही इनकी हमको क्यों फिकर गिरियो जैसे मस्त कलंदर यारो. नमस्कार मंडळी, नाचायचं कारण असा की आज आमच्यासाठी स्पेशल दिवस आहे, माझ्यासाठी आणि बायसाठी. आमच्या लग्नाचा वाढदिवस आज 15 झाली वर्ष पूर्ण, कधीच गेली कळलं नाही. काही कारणास्तव आम्ही आज लग्नाचा वाढदिवस किंवा म्हणा एनिव्हर्सरी म्हणा मी साजरी केला नाही. तर असता कधी कधी वेळ काय सारखी नसता, त्याच्यामुळे जरा आता मी तुमचं काय सगळं सांगू शकत नाही लगेच. तसं म्हटलं असतं दरवर्षीच्या माना यावर्षी आमचं विश पण इले नाही, त्याच्यामुळे थोडं काय म्हणजे दुपारपर्यंत मूड बघितलं तर तो एवढं मूड नव्हतो. असो पण व्हिडिओ पण आजच्या डेटला म्हणजे आज आमचा 13 ऑगस्ट आमच्या लग्नात, म्हणजे आज आमच्या 13 ऑगस्ट लग्नाचा वाढदिवस. तर आज म्हटलंच तर एक व्हिडिओ अपलोडमधून परीन शूटिंग केलेल्या आहे, शाळेच्या डब्यासाठी फ्राय भाकरी करून घेतलेल्या मम्मीकडनं. तर तो व्हिडिओ आज मी अपलोड केला आहे. तर 13 तारीख आज. तर सांगायचं एवढंच की आज स्पेशल डे असताना सुद्धा तुम्ही म्हणशाल काय सेलिब्रेट केलाच नाही किंवा केक कापलाच नाही किंवा अजून काय हॉटेल वगैरे. शक्यतो आम्ही श्रावणात हॉटेलला जाऊचा टाळत आहोत, म्हणजे नॉनव्हेज खाऊचा नाही असा म्हणून नाही. नॉनव्हेज हॉटेलला आम्ही जातच नाही म्हणजे या श्रावणामध्ये. आणि गेल्यावर रेअर एकदम गरज लागली म्हणजे एकदम जर वेळ येईल तर आम्ही व्हेज हॉटेलला जात आहोत. पण यावर्षी जरा कंडिशन वेगळी होती. तर तुम्ही आता म्हटलं मी तुमचा काय मी सध्या डिटेलमध्ये सांगू शकत नाही, तुम्ही समजून जा. तुम्ही काय गेस करू शकता असं काय मी म्हणणार नाही. तर थोडक्यात म्हणजे आनंदाचा दिवस हा. तर बाय बसला बघ, बाय ये मम्मीला बोलूया. बाय, लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माका पण विश कर. हा धन्यवाद. पाया बिया पडता कधी मूळ असत करता. तर आता मी काय जास्त बोलत नाही. तर ह्याच्या अगोदर एक डान्स केलंय रंगीला, म्हणजे रंगीला म्हणजे मूड काय माहित नाही, अचानक माझा मनात दिला. तर आता जास्त वेळ घेत नाही, मी म्हटलं काहीतरी वेगळा दाखवूया तुमचा. तर हे बघा, आता हल्ली देवश्री त्याच्या मामा म्हणा किंवा मामी ही इलेक्ट्रॉनिक सिस्टम कराओके किंवा कॅरोके तुम्ही म्हणात तसा, मराठीमध्ये आपण कराओके म्हणतो काय लोक, आणि कॅरोके व्यवस्थेसाठी ही वेट होते. तर घरगुती कॅरोके किंवा कॅरोके म्हणा. तर ही बघा म्हणजे इलेक्ट्रॉनिक सिस्टम आहे. स्पीकर काय मोठं नाही आहे, म्हणजे टी व्ही कनेक्ट करतात ती वेगळी सिस्टम असतात. ही आपली चालता फिरती बघा, मस्त आहे की छोटो. आवाज एकदम इक्वेला जर म्हणा काय साऊंड म्हणा काय काय एकदम एवढा. हा ठीक आहे. आता मी दाखवूचं कारण ह्याच की आता ह्याच्यावर मी ना माका आवडा तुमका आमचं ह्या चॅनल चालू झाल्यापासून काय असला काय आम्ही काय अजून दाखवलं नाही. तर माका ही गावची आवड आहे थोडीफार. म्युझिक वगैरे काय आम्ही प्ले करणार नाही, तो कॉपीराईट येतात. तर आम्ही असंच बघतोय जमता का माका. आज आमच्या लग्नाच्या वाढदिवस किंवा एनिव्हर्सरी, वेडिंग एनिव्हर्सरी, मॅरेज एनिव्हर्सरी काय म्हणशाल तर त्या निमित्तानं मी बायसाठी आता पण गाणं पण काय फिक्स ठरवलेलं नाही. माका जर सुचत किंवा बघताय सर्च बिर्च करून ओल्ड 90s म्हणा की त्याच्या अगोदरचे. आता नवीन गाणी तर मी ऐकत पण नाही आणि माका येत पण नाही, सरळ सांगतो. कारण आत्ता मी जवळजवळ गेली 10 वर्ष त्याच्या आधी तर मी पिक्चर तर बघितलेच नाही, पहिले पण कमीच बघत होतो. तर आणि गाणी पण मी सहसा नवीन ढिंच्याक फक्त कधी नाचले तर त्या गाण्यांवर, पण मी कधी गाण्याचा काही संबंध नाही. तर गायलं तर मी जुनीच गाणी गाणार मंडळी.
तर आता बघतो एखादा आठवला की पहिला बायसाठी, बाय चालत ना तुझ्यासाठी गाणं, मग बाय पण गातला, बघूया कसा गाता. म्युझिक नसतली मंडळी, तर ॲडजस्ट करा जरा, आमका सांभाळून घेवा. बघूया आता 1-2 जास्त नाही, जास्त आम्ही काय व्हिडिओ मोठं लांबणीवर नेणार नाही. आणि तुमचे विश नंतर आमका येतीलच अशी आम्ही अपेक्षा करत आहोत. पुढच्या वर्षी जर जमला तर आताच सांगतोय व्हिडिओ संपूच्या अगोदर, पुढच्या वर्षी जमला देवाच्या कृपेने, जमला जगला असल्यास म्हणतो आपण मालवणीमध्ये, तर चांगलंच आम्ही आमचं लग्नाचा वाढदिवस थाटामाटात साजरं करू आणि तुमका दाखवू पण. तर चला सुरुवात करतोय गाव. एका ऑन करूया पहिला. या बघा, या असा चार्जिंग असते. आता मायक्रोफोन ऑन झालो, या अगोदरच ऑन केला आता मी. चार्जिंग जेवढं असं तेवढं चालतं आता. आणि गाण्याचं म्हटलं तर माका तर लेख म्हणता पडद्याच्या मागे नवीन गाण्यांवर तू हे करतो, रील करतोस, डान्स करतोस, अजून 2-4 रिंग मनावर टाकूचो. बघूया जमला तर टाकणार. शेजारच्या बाजारांचा त्रास नको जास्त, म्हणजे तुम्ही माझ्यासाठी एवढं छोटं आहात पण आवाज हा चांगलो. बघूया आता पहिला गाणं विचार करतोय आणि चालू करतोय. मंडळी ऍक्च्युली या गाण्याला बाय माझ्यासाठी म्हणावं, पण आता काय बाय कसा बघायला असा पण असतात तुमच्यासमोर काय करतात कार्टून पाठवून. तर बायसाठी मी गाणं गातोय. देख के तुमको, तिला आवाज येता, आवाज ना मंडळी, आवाज हळू. हेल्प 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 हेल्प. देख के तुमको दिल डोला है, गॉड प्रॉमिस हम सच बोला है. देख के तुमको, योगा बाबू काय करता बघा. देख के तुमको, ह्यो मध्ये दिला आता, अभ्यासपासून नव्हतो, आतमध्ये होतो. बघा आता दाबीत पण मध्ये दाबल्यात ऐका घ्यायचं नाही. चला चालू करतो. देख के तुमको दिल डोला है, गॉड प्रॉमिस हम सच बोला है. वो हमको तुमसे हो गया है प्यार, क्या करें. हसते हा बाय हसता. काय जाणार मी त्यासाठी सांगा. अर्चना गाणं गाव. ऍक्च्युली बाय माझ्यासाठी बोला बाया, कारण फिमेला बहुतेक या काढवा पुढचा या जरा मी असंच सर्च केलंय. म्हणजे मनात बघा दिवसभर भरपूर गाणी आठवतात, पण आपण काही लिहून ठेवत नाही. सकाळी सलून मध्ये गेले तेव्हापासून माका गाणं ह्या गाव्या त्या गाव्या असा होता. पण शेवटी आपण आता दुसराच गातो, म्हणजे दुसराच आपण आता मनात जातो. तर बघूया आता 2-4 गाणी गातच आहे. आठवली तर बरा जी मी म्हणणार होते ती, नाहीतर मग जी समोर येतील ती मी गाणार. आता बायचाच कळवा. देख के तुमको दिल डोला है, गॉड प्रॉमिस हम सच बोला है. हमको तुमसे हो गया है प्यार, क्या करे. बोलो तो जिए, बोलो तो मर जाए. हमको तुमसे हो गया है प्यार, क्या करे. बोलो तो जोए, बोलो तो मर जाए. हमको तुमसे हो गया है प्यार, क्या करे. मंडळी आहे समज एका बोलत बाय पण तसा मागे काय बोला घ्यायचे नाही. व्हिडिओ संपवते, कसं व्हिडिओ वाटतो गुड नाईट, शुभरात्री. चला बाय, टेक केअर. मंडळी पुन्हा रिक्वेस्ट केल्यान माका परी कॅमेरामॅन बदललो. परी आता येला शूटिंग करू. मोठी आमची गेली आहे, उद्या सकाळी 4:30-5 वाजता उठतात. तर चला एक रिक्वेस्ट परीन केला, माहीत नाही पुन्हा पण करेल. तर दुसरा एक गाणं अजून मम्मीसाठी, बायसाठी, बायलेसाठी, बायकोसाठी, प्रेमिकासाठी. हो
पल पल दिल के पास तुम रहती हो, पल पल दिल के पास तुम रहती हो। जीवन मीठी प्यास ये कहती हो, पल पल दिल के पास तुम रहती हो। म्हणजे आवाज येता का बघा, आता असं वाटत नाही कसा का आवाज बाबू स्पीकर पुढे ठेव, असं दे स्पीकर इकडे दीदीकडे जा, दीदीकडे परीकडे जा, परीकडे। हर शाम आपको मंडळी आमचा लव्ह मॅरेज होता, तुम्ही नाही विचारलं तर मी सांगतोय 15 वर्ष झाली लग्नात। तुम सोचोगी क्यों इतना मैं तुमसे प्यार करूं, तुम समझोगी दीवाना मैं भी इकरार करूं। दीवानों की ये बातें दीवाने जानते हैं, जलने में क्या मजा है परवाने जानते हैं। तुम यूं ही जलाते रहना आ कर काम में सॉरी चुकला म्हणजे चुकला, थांबा पुन्हा गे रेकॉर्ड। परवाने जानते तुम यूं ही जलाते रहना आ कर ख्वाबों में, पल पल दिल के पास तुम रहती हो। जीवन मीठी प्यास ये कहती हो, पल पल दिल के पास तुम रहती हो। थँक यू। थोडा चुकला एक कडवा वर काही जर ह्याच्याकडे आता असं मूड येतात की ह्याच्याकडे बघायला वाटतं, तर का काय करता मला कळत नाही ना, हा त्याच्यामुळे कारण कडवा चुकला, सांभाळून घ्या। म्हणजे अजून एक जरा उशीर झालो का। दिल है के मानता नहीं, दिल है के मानता नहीं, मुश्किल बड़ी है रस्मे मोहब्बत ये जानता ही नहीं। ओ दिल है ये मानता नहीं, दिल है के मानता नहीं। ये बेकरारी क्यों हो रही है ये जानता ही नहीं। ओ दिल है कि मानता नहीं, दिल है कि मानता नहीं। दिल तो ये चाहे हर पल तुम्हें हम बस यूं ही देखा करे। थोड़ा बड़ा चुकला था, मर के भी हम ना तुमसे जुदा हो, आओ कुछ ऐसा करे मुझ में समा जा, आ पास आ जा, हमदम मेरे
है कि मानता नहीं. 70s 80s 90s ची जी गाणी आहेत ना ती अजरामर मस्त, म्हणजे कधीच तुमका कंटाळा येणार नाही. ये बेकरारी तू हो रही है ये जानता ही नहीं. ओ दिल है कि मानता नहीं. दिल है कि मानता नहीं. हम तो मोहब्बत करते हैं तुमसे, हमको है बस इतनी खबर. तन्हा हमारा मुश्किल था जीना, तुमने जो मिलते अगर बाहेर भेटलं नसतं तर बेताब सांसें बेचैन आंखें कहने लगी बस यही. दिल है कि मानता नहीं. दिल है कि मानता नहीं. खतम, गया, बाय बाय, टाटा. मंडळी कडवी थोडीशी वर खाली झाली माझी असतील, सध्या प्रॅक्टिस नाही केलेली आणि करत पण नाही. म्हणजे कधी वाटला कार्यक्रम कुठला असतो तरच मी माईक हातात घेत आहे. काही छान भेटलो घरी पण अजून काय माझ्या सिस्टम नाही आहे. ही देवश्री गिफ्ट भेटली तर बाबू बघा, देवश्री गिफ्ट भेटली तर म्हटलं चला लग्नाची वाढदिवसाला ओपन हे काय करूया, लग्नाची वाढदिवस म्हटलं काय शुभारंभ करूया, उद्घाटन करू. तर आता झाली 2-3 झाली ना. आता गुड नाईटचा सॅड सॉन्ग तर बोलणार ना आज. सॅड सॉन्ग पण मला लय आवडतो. हा हॅलो जेव्हा बारशा जेवल्याशिवाय जाऊ नको असं सांगतात. तर सॅड सॉन्ग पण मला लय आवडतं, परंतु सॅड सॉन्ग गावची आज वेळ नाही, नाहीतर माझ्याकडे लयच गाणी. पण आता अजून एक तसा म्हणजे प्रेमाचा पण आपण करेंगे की नाही असा नको त्या गाणं. आता करतंय म्हणून तशी गाणी म्हटले बायसाठी. थांब जरा मी जरा मंडळींशी बोलतोय. मंडळी हा खरोखरचा गुड नाईट सॉन्ग. पुन्हा काहीतरी वेळ येईल तर कमेंट्स येईल तुमचे, तर मी पुन्हा गायन कधीतरी. माहित ना आता हे कॉपीराईट येता काय नाही आला तर चांगलाच आहे. फक्त मी वाटतं माझा आवाजच येता. आता मी आहे जरा लिरिक्स ऐकतोय तर पुन्हा मी गायन किंवा मी पुढे अजून काहीतरी वेगळं विचार करेन. ह्या चॅनल मार्फत माका नाही भेटला टाकू ठीक आहे. तर शेवटचा गुड नाईट सॉन्ग आमचा देवश्री पण वैतागला होता. 5चा अलार्म लावलेलो. बरी स्टार्ट. थोडा हो हा माका थोडं प्रॅक्टिस नाही जमणार नाही, तरी पण ट्राय करतोय. हा आणि आता म्हटलंय ना मगाशी गुड नाईट शेवटचा सॉन्ग 5चा अलार्म लावलाय ना देवश्री, तर शेवटचा एकदम शेवटचा. बहुतेक चुकला आता समज घ्या. चूक मेरे मन को किया तूने क्या इशारा. शेवटचा नक्की देवश्री, डोंट वरी. छूक मेरे मन को किया तूने क्या इशारा. बदलाए मौसम लगे प्यारा जग सारा. छूक मेरे मन को किया तूने क्या इशारा. बदलाए मौसम लगे प्यारा जग सारा. छूक मेरे मन को किया तूने क्या इशारा. तू जो कहे जीवन भर तेरे लिए मैं गाऊं.
लिखता चला जाऊं मेरे गीतों में तूने ढूंढे जग सारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा। बदला ये मौसम लगे प्यारा जग सारा, छूकर मेरे मन को आते हो रात का तूने क्या इशारा। आजा तेरा आंचल प्यार से मैं भर दूं, प्यार से मैं भर दूं खुशियाँ जहाँ पर की, तुझको नजर कर दूं, तुझको नजर कर दूं। तू ही मेरा जीवन, तू ही जीने का सहारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा। बदला ये मौसम लगे प्यारा जग सारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा। मंडळी तुमचे आभार, म्हणजे तुमचे आभार. व्हिडिओ काय राहत नाही, आता कोण राहत नाही. गुड नाईट, शुभरात्री. व्हिडिओ कसं वाटलो जरूर कळवा. चला गुड बाय, टेक केअर, काळजी घ्या. एकदा हॅपी एनिव्हर्सरी, वेडिंग एनिव्हर्सरी, लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचे असे जोरदार. हा बाय.